तू काय केलं? काही नाही असं चिडले. तुमच्याकडे गारा पडले काय विचारू किल्ले पडले. पाऊस आहे तो बारीक बारीक गळतलो तो वर भरलो बघ काय तो आता येतलो पाऊस वाटता. गारा पडले गारा. आज काय पडतं बघूया. पाऊस बघा काय भरलो तो. पैसे पडले असते तेवढेच मी तर पाठी घेऊन जाईन का करू. तुमचा आपला बरा कवला नाही काय नाही काय नाही पत्र फुटलो अगं. मग झाडे भिजली लाकडा काल सांगते खयची पाठचा पाठचा सगळा नाही आमचा कोण असं सगळं उघडं होतं वांढरानं फोडल्यान तो त्याच्यातच भरू गिरड गेली. काही पाऊस म्हणता म्हणता मार्च मध्ये पाऊस येतो. हो 26 मार्चलाच पडला. जूनचो मे झालो. मे एप्रिल आता मार्च हम्म. लिहून ठेव तारीख. मुलांना शाळेत तुम्हाला का प्रश्न विचारतात पहिला पाऊस कधी पडतो. सांग तू 26 मार्चला. 26 मार्चला पडतो आमच्या कधी पण पडतो. मूड झाला की पडतो. हा मूडवर आहे त्याचं. पुष्पाचा कसा मूड असतो. कांदे बटाटे लसूण बोल हिंदी बोला कसा बोल. मी सांगतोय ना ते हिंदीत वाक्य बोला. हम्म. अरे सांग माझ्याकडे पाठवलं नसतं तर चांगलं असतं. तर हे हिंदीत बोला नको. तात मग एवढा मग जमत नाही पटापट. तू काय मेरे को पटाया नसते. पाटाया नाही रे. भेजा नाही आता पुन्हा वाक्य बोल. मेरे को भेजा नहीं असा बोलायचा. तेरे को भेजा नहीं है तो भेजा असता तो कुछ भी कर सकता है तू. हे बघा वाघढग बघा काय बघा पाऊस भरलो तो भयानक पाऊस भरणार. आणि या सगळ्याच वातावरणाचा सगळी पावसानंच वाट लावल्या ना. यावर पुष्पा लाकडांची तयारी चालली आहे बघा. जा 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 लवकर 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 लवकर. नंदन कागदावर लाकडावर कागद तरी घाला. हे बघा भयानक वातावरण भयानक. आज पण गारा पडण्याची शक्यता दिसता आमका. वा थंडगार हवा इलेली या. हे का तर मी घरात जाते आधी. तर मंडळी चला खळा वगैरे करून झाला आणि आत्ता जाऊया जरा नंदनकडे जाऊया. फेरफटका मारून येऊया जरा. संध्याकाळचे 5:30 वाजलेत आणि पावसाचं वातावरण गरम तर भयानक होता. बघूची सोय नाही गरम किती होता असा. पुष्पा काय करता आता बघूया. ते का सांगलेलं 2 वाली चवळीचे माग नडाचे ठेवून येईल आता. ते का सांगलेलं होता ये म्हणून. त्या काय पाठी फिरलाच नाही. तिथे आठवण करूक जाते आधी मेन म्हणजे. नंदन बघा बेंडबावला नंदनचं. इलस तू तू काय केलं? काही नाही असं चिडले. तुमच्याकडे गारा पडले काय विचारू किल्ले पडले. आता येतलो पाऊस वाटता म्हणून आग घालून टाकला आधीच पतेऱ्यात. आणि ये रे हान तो पण नील येता. आंबो हान खाऊया लोणचा करून. नील लोणचा ऐत्यानंच आंबो पडला ना. एक घेऊन एक खाऊया. हो नंदन पण तयार आहे. जा रे आंबो तुमचं काढूया एक. चार आणि 5-6 आंबे आहेत बघतो बस. ते तरी तुमचे तरी 5 तरी आमचे एक पण नाही. हा काय नाही मावशी. काय येतं जाऊन बघायचे. आणलं इथे का आंब या करून खाल्लं. फेकोस एक नंबर. मी खरोखर आणलं. काजी तरी भाज. हा घरातलं. यंदा काजी ना आमच्या येतं. तुमच्यापेक्षा आमच्या काजी त्याच्यावर याक नाही हो. पाऊस आहे तो बारीक बारीक गळतो तो वर भरलो बघ काय तो. बी आलं तो उदय तू पाठ धरू गो निल्याची की बरोबर खातलो. ही कसली झाडं ती. अरे शेवती मेरीगोल्ड.
दुसरे हे गोंडे कसले आहेत? पंढरपुरी असे वाटत माका साधारण. सांगता होय ना गो. आयतच कोणाची पंढरपुरी गोंडे घाल ते आपणच उरतले काय अरे ह्यो पंढरपुरी गोंडवा कोण सांगता तुझी माझी पैस. जाऊत मी आधी 2 घेऊन जाते तू बघ. चुप कोणता खायचा ताई? त्या बोलत नाही त्या पाटणा बोलला खायचा ताई? पुष्पाताई बोलत ना. आकत त्या का ऐका गेली असली तर बोलात. रात्री काय ऐकून जायत नाही कृपया कोणतरी चांगला उपाय सुचव खरोखर काल या पडले ना गारा पडले गारा. दैबाळीत तर त्याच्यापेक्षा बर्फ पडलो माकडला. दाबोळ्यात पडलो दाबोळ्यात ज्यादा पडलो सगळ्यात आज काय पडतं बघूया. पाऊस बघा काय भरलो होतो. पैसे पडले असते तेवढ्यात मी त्याचा पाठी घेऊन जाईन गोळा करून तुमचा आपला बरा कवला नाही काय नाही काय नाही. पत्र फुटलो अगं. मग धडे भिजली लाकडा काल सांगते या खयची पाठचा पाठचा सगळा नाही आमचा कोण असं सगळं उघडं होतं वांडरानं फोडल्यान तो त्याच्यातच भरू गिरड गेली. कोणबीर कोणी लोणी कोणी काय कोण धोंड्याने कशा खेळा खाव्या डोक्यावर बसवतो नाही त्यांचे. आधी थंड पिऊ मस्तपैकी आधी थंड पिऊया जा. बस मग बॉल मग बॉल बॅट बॉल खेळ. अशा त्या लोकांका म्हणतं कळत नाही. तुका म्हटल्यानंतर काळियो माका बोलतो मी नका बोलतो काय बोलतो तुका? मी काय केलं होतं तर मला माहिती आहे काय रे झटकेत काय या येता की तुमचे मगाशी तर बरे होतास. हो तकडे गेले दुकानावर 3 खाली वाजल्यापासून खाली गेले आमच्या तकडे. घरा गेल्यावर काय योग खेळ येतो की ऐका पाणी घेताना घ्या तो बा उलटो आता गाडी उलटो राहू धोंडे पाटाचे पोटार. शाळा मराठी आमची शाळा मराठी रे. वा मँगो आहे पोट खाऊया दोघांनी. काय तिघांनी पिऊया म्हणजे खालाम कोणी तर तिघांनी खाल्ला. बोच तरी को बुचको एवढा पण गरम बघा होतात आज. बरं नाही तू का जरास तर माझ्या खावते हो कधी खाणार होय ना. यंदा मँगो ना आंबो नाही तो ना मँगो तरी खाऊया. हे बघा आंबो नाही पण मँगो खायला मी सांगा मामा गाड्या मामा काढून दिले सगळ्यात काम नको माका ते जल्दी आता माका पुरा खाऊन टाकू ना. नाही ना त्या काय एक गोड्डी तो कोण ही एवढा एवढा दा तू काय रे आधी त्या कधी आधी तू खा मी सगळं संपेन त्या कधी जाय तू गोड नाही मी खातो अगो गरम होता खा जा एक गोड त्या कधी जा माका बाद झाला. हळू अय ना आता एक गोट मी पिते. बघलास नंदनने थंडा खाल्ला मी काय खाल्लंय नाही. माका आणून दिलास मी फोडून देवचं काम केलं. कॅमेऱ्याच्या पाठी खाल्लंय मी. सुचत नाही काम सुचत नाही. मग जाऊन आता घराडे अजून काहीतरी करूचा काम. संध्याकाळी पीठ आणजा मंचुरियन कोबी मंचुरियन करूया. संध्याकाळी ये बाय आप घराकडे बाय करी सोडीत बाय जा. तुका काय पडली या चुलीर करूया आपण झाली तरी. गॅस नाही म्हणून काय आला काय घेऊन बसलस तू. लाकडात वारू घेऊन जाते आता एक. तुमका कळाचाव नाही आम्ही वाई नेले तरी. हां बाईक उद्या घेऊन येते आणि संध्याकाळी उद्या घेऊन जाताय कसं तो बघितलं. झाडू केअर काढू झाडू नाही की फुटार आणतो गोटो झाडतो. एका घेणारच होत लोक कमेंट करायच्यार कमेंट लय पुढचा बोलता तो दिसता तर एवढं नाही. राणीबाई भाऊ काय आग घातली त्याच्यात 2 काठी भरले नसते रोजच भाजून खातोस की रोज करते कल खाल्लं बाकी नाही बर
का नेऊन ठेव. तू खालच ना जरा नेऊन ठेव. असं काय करत मी रोपा घेतलं 4 तर माका कोण बडबडला रात्री काय माका कोण रात्री बडबडला तर सांगायचंच नाही ना. जबाबदारी तू घ्यायची. सांगत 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 कशा आपण कोणी काय नेलंय म्हणून. बघितल्यानंतर होय कशाक कोण बघी कसं ऐकून बघितलं म्हणजे तुझ्या तोंडात राहायचा ना. माका माहिती आहे बाकी कोण नाही सांगणार. नाही ता मावशी सांगता मग बघ आता. मी तशी वांग्याची 2 घेऊन जाते लावून. नाही नाही असं नाही करायचं. कांदे बटाटे लसूण बोल हिंदी बोला का बोल. मी सांगतोय ना ते हिंदीचं वाक्य बोला. आता सांग माझ्याकडे पाठवलं नाही पाठवलं नसतं तर चांगलं असतं तर हे हिंदीत बोला नको. बोल तरी तू बोल काय. माझ्याकडे पाठवलं नाही पाठवलं नसतं तर चांगलं असतं. सांग हिंदीत बोला नको. तात मग एवढं मग जमत नाही पटापट. तू काय मेरे को पटाया नसते. वाटाया नाही रे भेजा नाही आता पुन्हा वाक्य बोल. मेरे को भेजा नहीं असा बोलायचा. तेरे को भेजा नहीं है तो भेजा असता तो कुछ भी कर सकता है तू. यंदा पाऊस गेल्या वर्षी 15 मे पडलो. यंदा किती 20 मे 26 मार्च का पडलो हा पाऊस. म्हणजे बाजार आहे हा. कधी या आता हे बाजार कसलो हे आमचो झालो हा. सोमवारी सांगते हे कामधंदो जाग्यावर रवलो एक तर. मी काय करू गो कुळीत काढू घ्या पुष्पे. कधी रविवारपासून काढू. पिंक्या कोण लावूया कुळीत कधी काढू बा येतं. पिंक्यावर सगळं खेळ अवलंबून आमचं कुळदाचं. पिकलो हा खळा करून झाला आज. कोण असला अरे साला साला तो आलास. घराकडे कसं काय राहिलं? काय आणलं इलायती फणस ते काय आणून आणलं म्हटलं. तुका नको हैत पूर फणस कोणाक पूर्ण कापांसाठी यात तुका माहिती आहे का शिकाव. है तेवढं. मग किती धावती गो बरोबर ना. मी करू हैत्याक तासूक गेलो. सासूक गेलो हम्म. आमका रेसिपी दाखवची यार. हम्म. का रे काय हय बरोच टाइमपास चालू आहे तुझं. बाबा आत्ताच इले नुकतोच. इकडे आमका सांगतो बिझी जाम त्याच्या डोक्या काढलंस बिझी कट केलंस बघितलं. तू एवढ्या पुढे येईलस का डोक्यात जाणार का. लिहिलो कोण पुष्पाक रेसिपी करून सांगते. रेसिपी वाले मॅडम नाही आल्या खरंच अजून मुंबई कसं मग तिकडे अहमदाबादला कुळीत काढायला गेली. मग असं हे नाही सांगलंय. एवढ्या लांब कुळीत केला. एवढ्या लांब कुळीत केला. अरे पण तुझं नाव कोणी सांगलं. मी नंदनचं सांगलं. नंदनने सांगितलं अहमदाबादला. तर त्याका विचार मित्रांनो तुमका काय गॅस बीस काय मिळता की नाही सिलेंडर बिलेंडर. तू फोटो टाकलेलास आज. आमच्याकडे बाबा घरपोच होतले. होतील ते होतील. माझं करून झालो आता येतो ना. काल येईल गाडी सिलेंडरची. दिलं नाही तो आमका नाही देव. हा मग तोच तो- गाडी येतात थांब तुका असं पटकन नाही असं नाही. अरे मुंबईत 24 माझी स्टोरी बघून ना एका बाईन मला कमेंट केला. आम्ही रात्री 3 वाजता लाईन लावली. दुसऱ्या दिवशी दुपारी 3 वाजता त्याला सिलेंडर मिळालं. लाईन कशाक लावतो पण मग ह्याच कळत नाही. 50 लोकांका सिलेंडर मिळतात. अरे मग तो बुकिंग घराकडनं करून काय फायदो मग. बुकिंग करून मग तू वाट बघूची पहिल्यासारखी 3-4 दिवसात येत नाही सिलेंडर. येऊन तसं नाही सांगत. काय? सगळ्यांका देत नाही ते. 25 दिवस 26 दिवस झालेल्यांका देतात. माझे किती झालेले 7-8 दिवसच झाले. मका मिळालो थंय गेल्यावर हा मग हय हाणून पोच करतात तर थंय कशा 24 जाऊया. दिवस वा तुझ्याकडे चूल आ, तू त्याच्या टेम्पररी बाकीच्यांचे वांदे होतं. असं आहे मॅडम आल्या वाटतंय बोस्ट आलं. मी किती प्रकारची शेवटी आणलंय असे रंगीबेरंगी मुंबईवरनं ते पण. मग हुशार आहेस तू. एक बाई देणार आहे गाडी भरून. तो 80 झाडं. हा चालेल अर्धी माझी अर्धी तुझी. हा हा मग चालेल. 100 असली तर 50 माझी. मॉप आहे तिच्याकडे झाडी पण वेगवेगळे फणस बिनस चापे लाल कसले चापे वगैरे आहेत. चालेल का. तिनं स्वतः केले ना. तू फक्त जाऊन थंय गाडीत भरूची होत हा ठीक आहे. आणि हाणूची होत. तू माका 5 दी या आताचे 4 गोंडे आणि आता देतो, नंतर ते मध्येच घेऊन बोलाव गेलास की ते. एक धडा. 5 दी अरे ह्यो एक नंबर डायमीज रे. बघितलं काय आणलं. काही काय आणलंय नाही. हो आता बोललो गोंडे आणलं. तू घराकडे जाऊन बघ गोंडे आहोत काय आधी. हे बघ काय होतं त्याच्या बाजू. हेच लपून पण ठेवलं. खैसून हसून घेतलं डापलंस. हसून डापलं. काय माहिती कोणाची डापलास. काय माहिती कोणाची अरे तरी ते आपल्या. ढापूचे ता आपण सांगता. लिहिलो तो फक्त इलं तो बघ. ढापूचे
बघलेले अशी बात अशी पटकन कधी करशील कळणार पण नाही. सर्वसामान्य माणूस तो एवढं बनणार तो नाही टिकणार. ते का तू गुंडाळलंस. ते दिवशी माका सांग हेच वाली छान आहे काय सुंदर लागतं हेच घेऊन जा. पुष्प होता म्हणून बरा झाला नाहीतर मी आपले घेतले हेच चांगले. हुशारच माणूस लागतो का आमच्यासारख्या माणसांना गंडवतो म्हणजे नवीन माणूस येऊकच नको. हे छान हेच आहे हे गाणं असलं तरी हे छान आहे. मार्केटिंग. ए काल पाऊस किती पडलो. गारा पडले भरपूर पडले. हाय किती काही गारा पडतं. काय गारा पडले वयो पडले. आमच्याकडे नाही रे पडा नानांच्या घरापासून पकडे खाली पडले दुवाळ्यांच्या घरापासून पडले हो आमच्याकडे नाही पडले मग कसे का काय माहिती. गारा पडले. होय हा. माझ्याकडे व्हिडिओ होत ना गाडा पडलेल्यांचे. मग तू ह्याच्यात काय शूट नाही केलंस. आम्ही आमच्या कौला फुटलेली ती घालीत होता. मी तकडे पाऊस नाही पडलो दाबोळ्यात फक्त तो माका कळलो तो नारिंगात इलो तो आमच्याकडे इलो तो असं वाऱ्यान असो गोल फिरान असो गेलो ना. मग व्हिडिओ दाखवू शकताय गारा पडलेल्यांचे. आणि नारिंगात इंस्टा स्टोरी होतो ना. दैबावीत मळ्यात पुंजावीत होते. गारा. मग तू व्हिडिओ करत केलंस ना. आमच्याकडे पडलेच नाही तर व्हिडिओ काय करणार. माझ्या घराला यायचा औषधपत्र. अरे बराच वेळ होतो ना काल पाऊस. होतो थोडं वेळ. तकडे गडगडा हयता गडगडा तकडे मग कळा कणकवलीत 2 तास लागलो म्हणजे विचार कर. तळेबाज ह्याच्या काय तर लिंगाई नगत पडलो. हा आमच्या मग आचऱ्यात पण नाही माका पडलो. असं दिसता पूर्ण पाऊस असं गोल फिरान मग असं जाता आचऱ्यात मिडवा मुनग्यात पडलो असणार कारण की असं मला दिसलो गोल फिरलो. आचऱ्यात नाही पडलो पण अजिबात. आता पडणार असं वाटतं बघूया रात्री गारो गार. अवकाळी पाऊस म्हणता मार्च मध्ये पाऊस येतो. हो 26 मार्चलाच पडला. जूनचो मे झालो मे एप्रिल आता मार्च हम्म. लिहून ठेव तारीख. मुलांना शाळेत तुम्हाला प्रश्न विचारतात पहिला पाऊस कधी पडतो. सांग तू 26 मार्चला. 26 मार्चला पडतो आमच्या कधी पण पडतो मूड झाला की पडतो. हा मूडवर आहे त्याचं. पुष्पाचा कसा मूड असतो. वातावरण दाखव थंय बसन काय करतं. तर वातावरण बघितलं नाही धागे पण मगापासून ताच वातावरण बघून कंटाळले. तू आता वातावरणात इलं. म्हणून मी फटाफट इलंय माका मध्ये असं 2-3 थेंब पडले. बघा वाघढग बघा काय बघा पाऊस भरलो तो भयानक पाऊस भरणार. आणि या सगळ्याच वातावरणाचा सगळी पावसानंच वाट लावल्या ना. यावर पुष्पा लाकडांची तयारी चालली आहे बघा. जा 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 लवकर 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 लवकर. नंदन कागदावर लाकडावर कागद तरी घाला. हे बघा भयानक वातावरण भयानक. आज पण गारा पडण्याची शक्यता दिसतं आमका. हय वा थंडगार हवा इलेली आहे. हे का तर मी घरात जाते आधी. बघो का वारो बघा काय तो घरात. हो बाबा फ्रीज बीज चालू ठेव बंद करून येते सगळं. काय घरात कोण नाही की त्यांकाच ते बाय पप्पानी सगळे होत चार्जिंग नको. तर मित्रांनो तुमका एक नम्रतेची विनंती जे प्लॅन करतात आता मे महिन्याची सुट्टी पडल्यावर कोकणात येऊचे त्यांनी कोकणात येऊ नये कारण की ह्या वातावरणात तुमका कायच फिरण्यासारखं नाही. बीचवर गेलास तर एकदम ढगाळ वातावरण सनसेट पण तुमका दिसणार नाही ना सनराईज दिसणार सकाळचे गेलास तरी. त्यामुळे काय अजिबात मजा येणार नाही. त्यामुळे आता जी नवीन पिढी आहे ती ह्या एप्रिल मे ह्या टायमात जी सुट्टीत येतच कोकणात ती आता कोकणाचे प्लॅनिंग तुम्ही वॅकेशनचे करू नका. आता वेगळा काहीतरी लोकेशन घ्यावा म्हणजे गोवा घ्यावा असं नाही. गोवा एक आमच्याच पट्ट्यातला सगळा आता सगळ्या असाच असणार. ह्या टायमिंगमध्ये कोणी कोकणात येऊ नये. कोकणात येऊचं महत्त्वाचं टायमिंग गणपती गेल्या त्या टायमिंगमध्ये कोकणात या. ते जानेवारी फेब्रुवारी मॅक्झिमम. फेब्रुवारी पण ऊनच असतं तरी पण फेब्रुवारी त्याच्यानंतर नाही. हे पावसाची कंडिशन बघतात सगळे प्लॅन तुमचे फ्लॉप होणार आहेत.